गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवतो. तर आज मी इथे पोह्यांचे मोदक बनवते आहे आणि हे मोदक बनवण्यासाठी आपल्याला पोहे दुधात भिजत घालावे लागत नाहीत किंवा भाजावे पण लागत नाहीत. फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे घातले ना, की अवघ्या 10 मिनिटात हे मोदक बनवून तयार होतात. आणि हे मोदक आहेत ना, हे करायला जेवढे सोपे आहेत ना, तेवढेच खायला अप्रतिम लागतात. एकदम तोंडात ठेवता क्षणी विरघळणारे असे हे मोदक होतात. चला तर मग पटापट मोदक बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी पोहे घालून घ्यायचे आहेत. आणि आता ह्या पोह्यांमध्ये मी ना 10 ते 15 काजूचे गर घालणार आहे. हे बघा इथे काजू गर घेतलेले आहेत, हे घालून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्याच पोह्यांमध्ये आपल्याला 4 वेलचीचे दाणे टाकायचे आहेत. आणि हे सगळं आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा असं छानपैकी एकदम बारीक पावडर अशी झाली पाहिजे. हे अशा पद्धतीने. मस्तपैकी एकदम बारीक अशी पावडर झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि वेलची घातल्यामुळे मस्त वास पण येतो. आता इथे एक मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा भरून तूप घेतलेला आहे. हे तूप आपल्याला वितळून घ्यायचं आहे आणि एकदम असं गरम-गरम कडकडीत तूप झालं पाहिजे. कडकडीत तूप झाल्यानंतर आतमध्ये अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. ओला नारळ किसलेला असतो ना, आमच्याकडे कोकणात प्रत्येक गोष्टीमध्ये खोबरं लागतंच. तर इथे मी अर्धी वाटी भरून खोबरं घेतलेलं आहे. ते व्यवस्थित तुपावर आपल्याला भाजून परतून असं भाजून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. हे व्यवस्थित असं भाजलं ना खोबरं, की त्याचा थोडासा रंग चेंज झाल्यानंतर मी इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर गूळ जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त वापरलात तरी चालेल. कारण मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. मी इथे अर्धीच वाटी गूळ घातलेला आहे. पोहे आपण मिक्सरला लावलेत ना, त्यामुळे ते 1 वाटी जरी आपण पोहे घेतलेले असले, तरी त्याची जी पावडर आहे ती अर्धी वाटीच होते. त्यामुळे टोटल मिळून अर्धी वाटी खोबरं आणि अर्धी वाटी पोहे, त्याच्यासाठी मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. खोबऱ्यामध्ये आहे ना, ते गूळ फक्त वितळलं की झालं. आपल्याला त्याचा पाक वगैरे काही बनवायचा नाही आहे. पाक करायची गरज पडत नाही. आणि आतमध्ये हे गूळ वितळल्यानंतर पोह्यांचं जे आपण मिश्रण बनवून ठेवलेलं मिक्सरमध्ये, ते सगळं घालून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर इथे मी 2 चमचे भरून मिल्क पावडर घालते. हे जे मोदक बनवायचे आहेत त्याच्यामध्ये आपण दुधाचा अजिबात वापर करणार नाही आहोत. आणि आतमध्ये त्यामुळे मिल्क पावडर घातलेली आहे. दुधाचा जो फ्लेवर असतो तो मिल्क पावडरमुळे सुद्धा ह्या मोदकांना येणार आहे. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. परतून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झाल्यानंतर थोडंसं असं चिकट असं दिसणार. त्यामुळे आपल्याला हे बारीक गॅसवर व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. बारीक गॅसवर हे परतत राहिल्यामुळे व्यवस्थित असा ह्याचा गोळा तयार होणार आहे. अजिबात कढईला आता जसं चिकटतंय ना, तसं अजिबात चिकटणार नाही. एक असा व्यवस्थित गोळा तयार झाला ना, की मग आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, अजिबात कढईला चिकटत नाहीये. असा एकदम असा गोळा तयार झाला पाहिजे. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते परातीमध्ये. हे बघा, इथे सगळं काढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे. हे जे मिश्रण आपण बनवलेलं आहे, ह्या मिश्रणामध्ये माझे 11 मोदक बनवून तयार झालेले आहेत. 1 वाटी आपण पोह्यांचं प्रमाण घेतलेलं आहे त्या प्रमाणामध्ये. आता काय करायचं आहे, हे जे मिश्रण आहे ते आपण पटकन थंड होण्यासाठी असं पसरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पसरून ठेवायचं, मग पटापट असं थंड होतं हे. इथे मिश्रण जे आहे ना, हे व्यवस्थित असं थंड झालेलं आहे बघा, छानपैकी. आणि मस्त असं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हाताला पण अजिबात चिकटलेलं नाहीये. व्यवस्थित असा गोळा पण तयार होतोय. आता मी इथे मोदकाचा मोल्ड घेतलेला आहे. त्याच्यामध्ये इथे मी पिस्ता आणि भोपळ्याच्या ज्या बिया आहेत ना, त्या लावणार आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स आवडतील ते तुम्ही लावू शकता. आणि आतमध्ये व्यवस्थित असं मोदकाचं हे सारण भरून घ्यायचं आतमध्ये मोल्डमध्ये. या मोदकाच्या मोल्डमध्ये व्यवस्थित असं दाबून व्यवस्थित भरायचं आहे. व्यवस्थित असं दाबून भरल्यानंतर आपल्याला हा उघडून घ्यायचा आहे. हे बघा, मस्तपैकी आपला मोदक इथे बनवून तयार झालेला आहे. दिसायला तर अप्रतिम दिसतो. चवीला पण तेवढाच सुंदर लागतो हा मोदक. आता इथे मी अशाच पद्धतीने सगळे मोदक बनवून घेणार आहे. पहिल्यांदा इथे मोल्ड घेतलेला आहे. आपल्याला जर मोदकाला चकाकी जर हवी असेल ना, तर इथे मोल्डला थोडंसं तूप लावून घ्यायचं.
तूप लावून घ्यायचं आणि मग हे सारण आतमध्ये भरायचं आहे. म्हणजे मोदकाच्या वर अशी एक मस्त चकाकी येते. हे बघा, अशा पद्धतीने इथे माझा हा दुसरा पण मोदक बनवून तयार झालेला आहे. किती मस्त दिसतोय ना. चकाकी पण येते मोदकाला आणि मोदकाच्या मोल्डमधून मोदक बाहेर काढणं पण सोपं जातं. तर इथे माझे सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत. इथे मी 11 मोदक बनवलेले आहेत 1 वाटी पोह्यांपासून. तर हे अवघ्या 10 मिनिटांमध्ये होणारे पोह्यांचे मोदक गणपती बाप्पासाठी तुम्ही नक्की बनवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.